महापालिकेच्या कचऱ्यापासून खत तयार करण्याच्या मोहिमेअंतर्गत 4 ट्रक खत तयार झालं आहे. आज हे खत खड्ड्यातून बाहेर काढण्यात आलं. शहर परिसरातून निघणाऱ्या कचऱ्यापासून खत तयार करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं मोहीम राबवण्यात येत आहे. घनकचरा संकलन उपक्रमांतर्गत शहरातील विविध प्रभागांतर्गत दैनंदिन ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यात येतो. खत तयार करण्यासाठी आवश्यक कचरा मोकळ्या जागेवर खड्डा करून जमा करण्यात येतो. त्याचं खत तयार होतं मनपाच्या प्रभाग क्रमांक 10 रोजाबाग परिसरातील N12 भागातून ऑटो रिक्षाच्या साह्यानं गेल्या 8 महिन्यांपासून जमा कचऱ्यापासून तयार झालेलं खत आज बाहेर काढण्यात आलं. सुमारे 4 ट्रक कंपोस्ट खत तयार झालंय. महापालिकेच्या घनकचरा विभागाचे कक्ष प्रमुख अयुब खान, वॉर्ड अधिकारी अजमल खान, मुख्य स्वच्छता निरीक्षक विजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत घनकचऱ्यापासून तयार कंपोस्ट खत काढण्याच्या मोहिमेत मनपाचे कर्मचारी कडुबा वाघमारे, मधुकर मस्के यांच्यासह बचत गट सदस्यांनी परिश्रम घेतले. तयार खत मनपाच्या उद्यान विभागाला तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी देण्यात येणार असल्याची माहिती मनपा अधिकाऱ्यांनी दिली आहे.